बापूराव फुले शर्मा के वीरपटम गंते प्रतिबरोबर गोंडी बोली भाषतुनु निरुसीसुकुनु मुने वयना नेड़ बेहकी नना गोंडी आर्ट नगा स्वतः महानतगा राष्ट्रपति अवार्ड यदवाला था बानित के मावा पंडुगुल मावा पेन दरुम रीति रिवाज तो उन्हीं की इसको पेंटिंग की वाला था आगा मराठो दिवड़ी महाना बाई जुलूस ने केवल पंडुगुन बेहन की राष्ट्रपति भवन तक येडुम रोज मंजिकुनु मावा गुसाड़ी तुड़ुम डोल डप्पू वाई किसकुन बेहन की मराठ वाहन इतिहास ने रीति रिवाज ने पंडुग की तड़ो अदेनो उदिनाटे सोनवाल मेरम बेंकी उदय आयवलु तादरतम और सेलार तक समदीर मीरमासी कुचिगामात केवल पंडुगुनु राष्ट्रपति मैडम लगा वेहवाला था आने मराठ आदिवासी गोंड जनजाति केड़ा प्रभु मनंता मरा मेटा जाति जानवर अदसाठी प्रतिबंधी बदगिरे मराई बदे जानवराई बदे पेन दरुमाई अदेनु उंदी किसकुनु चित्रलेखनम रूप ने आगा महागा बावा बाई को सिंगार वाटांतंग कोलेताल वासेर मत्ता आगा बैंक लाइन मनांतंगु आने चुकांग डाट्स मनांतंग अवेंकुन ग्रहिंची प्रतिबंधी मरा मेटा जाति जानवरता बमारेचुकुन बेंकी आगमा बाइकना सिंगर कोहन साठी पण पेंटिंग केवाला आता अदेन मराठ बोडके माचकुनु आर्ट टू इन्वॉल्व इदु गोंड आर्ट इन्वॉल्व माक पुरोपिता पान जय सेवा जय जन जय निधि संस्कृति पुढे माने ते वीर कोण कास्ट जात प्रमाणपत्र अजिबात फुटणार आयो नन वेचर म्हणतोन किमावर लक्ष्मण कनाके वनो जातना 1950 ना पुरा फुटमाकीन ते ओन बदे आधार फुटमाकीन वंशमंची जोडे मायमाकीन ते ओरो साबितोर नाग बताय पुरावासिले इतो अस्के गोंडी ते पोयाने नन गवासीन तो नाक तारीख सीम इतर अस्के जात प्रमाणपत्र अधिकारी होन तारीख सीतो ते तारीख सीत पजा बंटीता तारीख मत अंटीने 12 तारीख और मोमट अमरकंठ नलवाने के वोना तारीख पाता अस्के मार गुरु अर्जुन सर उसकी तो ननगिर बाररा तिले नाव इनकी इंटरव्यू म्हणता येतो बाररा तिले माकुम पाडी सगांग म्हणता ते सगांग पेन के नाम फरक पाहिजे त्यासके नाकुम जात प्रमाणपत्र कुटारी तोर अस्के वोन नना सीएम पेन के नाम फरक पाडी लेकी तो आणि सीतोन वोन इंटरव्यू आता मती अजूनपर्यंत डिक्लेअर होऊन फुटलेन म्हणतात शेवटी पुरावा पाहिजे मला आणि आरक्षण तर मिकून दुसरं जातीवाल फुसकिन ते आरक्षण सिल्वे के निमित्त निलाई परवी आरक्षण मतुरकन मोर दुसरं समाज मी फुसकिनीर ते शेवटी मिकून समाजून शिवाय बद्ध व्यवस्था निमित्त बेकेन सोन मध्ये पक्षाचा सोन ने पगान सोन मते मिकून जातीचा अधिकार म्हणतात तवान मिकून वरो पंचायत समिती ग्रामपंचायतून वरो पक्षवाद निकून सीनियर होया रीति दटस मुजरा केसरे मराठ समदीर ಒಂದು ಜಪ ಚಪಟ್ನ ಕಾರ್ಯದಿಂದ ತದೆಂದಾಸಿ ನನ್ನ ನಾನು ಸಿಯು ಟೆಂಟ್ ನಾ ಫರೋಕ್ ಮುಡ್ಕ ನಿಮ್ಮಡಿ ಜೈ ಜಯಕಾರ ಇಂಕಿಗೆ ನಾವು ವಿನಂತಿ ಮಂತ ಪೆರ್ಸಾ ಪೆಂತ ಜಂಗೋ ಲಿಂಗೋನಾ ಭೀಮಾಲ್ ಪೆಂತ
हिमाल पेंता पहंदिपारी कुपार लिंगोना रायतार जंगोना अवाल बाबोना वीर बारी परल चले वीर परल बारी अर्थ मानिकराव नाकुनु वंशत्रपो राहुल वंशंकर सीएम वेलकुना नांदन नावा वतन बहिंगी गुदमासूर पटेड़ा नंगली गुच्ची वेस्ता गुदगुद उसता गुदमासूर पटेड़ा लिसूर तुरते लिसूर पटेड़ा मलसीसूर ते मलवासूर पटेड़ा उच्चसूर ते उद्वासूर पटेड़ा सीन सता सिग्नी पटेड़ा इत पटेड़ा तर वतन तरो नना रावड़ तामन नना भावना पुरोल जयवंतराव मता आणि बहीण के इसी मनता बावल इधे सावजनो पेनातर ऊररो पेरसत मारिना नना इनके नावा काम नाते नना मावा आदिवासी चिडुकू साड़ा करो पेशते नना काम नगा प्रिंसिपल मंदर आहने नेडू इगे तगड़ू मुने नना वड़कमाड़ कि ऊर सीता आशीर्वाद अंदु थोड़ा नावा बतायो पेरसा पेल सीता आशीर्वाद इगे उत्तूर वेडिकना आशीर्वाद आणि निमेट मुने मनवलीर मीव आशीर्वाद ते नाकुनो पूरा तेलंगाना राष्ट्र तगा कोये पुण्यम राष्ट्रीय अध्यक्ष जरगिरिंते उंदी काम मला गोडी भाषा तेलंगाना अखिल गौड़ महासभा 2 प्रेसिडेंट बनो ऑल इंडिया तक मला नावा रोता काम सरकार सीता काम किया लागा ना त्यात काम नगा नना मा बालिका आश्रम से नगा प्रिंसिपल काम किसे दे इनके कार्यरत मंत्र नना जास्ती ते बेह परोल इस कार्यक्रम इतर मावरू वेळीलकू आणि मुख्यंगा मावर शामरावके दादानु नाना आणि मी नाटलोर पाटलाल देवरी महाजन आणि मातृशक्ती आणि पितृशक्ती नाना मी वेळी कार्यक्रम इतर नाना आभारी मान्य मासेर ऊरकू नाना धन्यवाद घ्यालतो मावरू वेळील मायनल मावा कोया भाषा म्हणता आणि संस्कृती म्हणता कोई तर आणि कोया भाषा आणि संस्कृती म्हणता वेर बघा निल्सी म्हणतात बघा निल्ल्या पडतो निल्ले ते पाहिजे की आधार चले म्हणजे मरापिरा ते बदल पाहिजे भूमी पाहिजे म्हणता चले मी त्यात पिरा ते बघा पिरा ते आताल पिरवल जागा गोंडवाना भूभाग मता ता बाईक पाठवारांता दगु बाईक मनानो सिंगार कली दीपे मावा गोंडवाना भूभागान त्याच मनवागा आज भूभागना बचवीर किर मनाने तेवर गोंड आंदू मराठ कोई तरींता ना तो कोई वंश आंदू मोतीरावन कंगले लिखी तर बती गोंड मारेन तरी जरिते गोंड माना वना भूभाग ना पहचान मानता तर पहचान तो पीछे वन मात ने गोंड जे सर्टिफिकेट वासर मानता तीता गवर्नमेंट रिसर्च कीसी मार्क्सी फुटुसी मार वेगेल साबित दरे कसा काचरगड इनवाल दरे कसा काचरगड इनवाल फिजिकल सोडले पुटता बती पाता वेसुडी मामा बाईक हजारों साल मुने दरे कसा उगटे निवडा बने तान मुने निवडे मासी माता ते बाईक तान पीसी वाता ये बाईक मावा 6 शास्त्र 18 पुराण मावर पहंदी पारी कुपालिंगाल 16 डमचा 18 वाजा रचिकी पर्यंत बाईक मावा साहित्य मग बहन की जतन कीता नीक नना मातृशक्ती को धन्यवाद विहांतो पेट नोकड़ा वार्ता चिडूर पेट नोकड़ा वार्ता नि बस पाटा वार्ता
बाई ते पाटा केंचर पेडल नरम ते नरम अंतर असके अदय के दिमाग ना गुदांता ते आत्तारिकतेने मेट मावा साहित्यातून आणि मावा संस्कृतीतून जतन कीवा इथं अंदर मावा साडा इधर अंदर साडा बेंकी पहाड़ी पारी कुपाल लिंगो सोन कास्कार गुरु नगा चुनु कातल गुरु आतल निदु सोडा जन साठ रवाजन साहित्य अगा करीत ते आज साहित्य बदे पुस्तक ना ली किसी की नेट वेरी बदे पुस्तक ना ली किसी ते मावरिंते मराठी जन म्हणतात मावर धर्मगुरु पहाड़ी पारी कुपाल लिंगो रायताळ जंगो हीरा सुक्का मराठी जन म्हणतात बती लिखित पूर्वకంగా बदे साडता उंदी पेजी तगल ही किसिले तेनके मावर भाषा प्रामाणिक नाय निंतेर संस्कृती जत नाय निंतेर आणि मावा भूभाग जत नाय निंतेर तेन लासी मराठ भाषा संस्कृती आणि धर्म जतन आया नाही ते के उंदीत कुंदी इंटरलिंक म्हणता उंदीतून उंदी लाक्षी म्हणता उंदीतून उंदी तोडे मायवत म्हणता बसते ते मराठी भाषा मारूनतात तेव्हा संस्कृती सोडी आणता भाषा सोडिता ते संस्कृती सोडिता वन जाति की सोडिता खत्म वो नहीं कपड़ा गली की सिले की जाति तर जाति तर अंग्रेज प्रमाण साहित्य बदल म्हणता वो ना भाषा आणि वो ना संस्कृती आणि वो ना पिसवाल जागा ते दिन के पेशा कानून 6 शेड्यूल इवेकून वाहन कीतेर आणि वीर भूभागन प्रत्येक महिन्यात भूभाग म्हणता आणि वीर भाषा प्रत्येक महिन्यात म्हणता आणि वीर भाषा मूलभूत सटीक म्हणता आणि वीर जीवन विद्यमान सटीक म्हणता इंजी इबू पेशा कायदेनवाल रिसर्च की थी मावा नाटकने मावा नाटना नक्शे तेंसी वो सी सबमिट की पदवाता बताए धर्म सीता आयो सरकार का नियम मानाटे उन्हीं उदाहरण व्यंतर के मानाटे कोई व्यवस्था मता मतल व्यवस्था मता कोई ते पाटलाल इन कोई गोष्टी वेस्टर मानतम मानाटे कोई व्यवस्था तुम वासी सरकार बदल कीता पंचायत व्यवस्था तता कापी किसी माँ को नहीं बेहनता महामान नकल किसी माँ को नहीं बेहनता सरकार बताए पूरा तैयार कीजिए मावा विधि विधान आणि मावा निधि नियम मावा नाटे सटीक म्हणतात अक्षरे त्यादेन लासी माको मावा भाषता जतन आयना मावा भाषता राज्यांना संविधानता 8वी सूचितगा नमोद आयना आणि मावा भूभागना रक्षण आयना निकवेस्टर म्हणतो भूभागना रक्षण बहाना अंता आणि भूभागना मावा भूमी पराईकरण बहाना अंता इनवलगी वेस्टर म्हणतो पक्का हे तीरना बारिंजरी तेके विलेडीर गावचले मून जोका मावा भूभाग वरण ओमतेर सोडिता मराठ मिलसी म्हणतात बतीवर नाड़ीवासी आप लोग हट जाओ मैं ये जमीन को खरीदा है ये भूभाग को खरीदा है ये इदिन के हालत निवासी बनता बगा छत्तीसगढ़ तक 8 रोज में 16 जन नक्सलाइट मारे गए 30 जन नक्सलाइट मारे गए बुरा दिन नक्सलाइट बेंदल मानते अब भागना बेंदल मानते नक्सलाइट आयूर आगावर दगुना भूमितून येत तर आणि वर आगा मनवली कोण फोड तेके आज भूमिदान कंपनी वाडकेन तर ते आत्तारिकते मावा भूमी अधिग्रहण आसेर म्हणता त्यादिन नासी मराठू आसदेव इनवल 40,000 एकड़ भूमि तका माऊर मता अगटा पूरा जंगल कटाई आता ते ईतल तरीकते मापरो दाड़ी आसेर म्हणता मराठू इंडिजिनस अंदाज मूल निवासी अंदाज आदिवासी अंदाज मराठी भोलापना अंदाज
तेवढ संबीर मराठी जीवन आता उन्हीं विहांतून बेंदर बाहेर वातर जरा पिसका पाटला जरी तर पिसाला सी वो डिगेटर चालेर मती तेलुगु मराठी बदल इंग्लिश बदल वाले अंदर मराठी भाषी बदल की तर पहला बदल करी तर कोया भाषा बदल करी तर कोया मावा भाषा करी तर असके वाला दुकान चाला आता ते ईदाल आधार सीवाल जाती ईदाल प्रेम वाले जाती ईदाल विशाल हृदय वाले जाती आणि इचडगुर स्वभाव वाले जाती नेंडू ऊरको निंते वीर सुधरे मायू गवर्नमेंट कायदा ये सुधरने नहीं हाँ इनके खाली राष्ट्रपति बेटे बात बती अದೇ सीमा नहीं जरिते के वो कनकराज सोडिते बती वेन बापन नि पद्मश्री अवार्ड वांदु ಅದು गिरे बंडितर उंदिया और आनंद रावे ಅದು ಓಸಿ ತೋಹನೂರ್ अनि मावा मोहन देवधर हरपत्तर संस्कृति बात संस्कृति आंदु ಇದು ವಿಶ್ವದ ಮೂಲ ಸಂಸ್ಕೃತಿ ಅಂದಿದೆ वो प्रूफ कीनूर इंजरे आकल मिनट समझिरे आशीर्वाद देन अनि ಅದು कोटी तोहनूर बापू भारत देश ना दुनिया संस्कृति मोहन देवधर हरप्पा म्हणताना आगा पहली पारी कुपालिंगो ध्यान मुद्रे तुझे मानतर बापुन थोड़ा सा वर्ष की गाइड ये मानी जरते वो पद्मश्री आलम मता अदे तरीकते और भाषा तज्ञ मोतीराम अंकल गाले